10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी लातूर बोर्डासमोर आंदोलन सुरू केलेलं आहे। 50% अभ्यासक्रमामध्ये कपात करा अशी आंदोलक विद्यार्थ्यांची मागणी आहे। 50% अभ्यासक्रमामध्ये कपात करा या मागणीसह विद्यार्थ्यांनी हे आंदोलन छेडलेलं आहे। सोयीच्या परीक्षा केंद्रावरती परीक्षा देण्याची मुभा द्यावी अशी सुद्धा या विद्यार्थ्यांची मागणी आहे। एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू होणार आहेत आणि त्याआधी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी लातूर बोर्डासमोर आंदोलन सुरू केलेलं आहे। 50% अभ्यासक्रमामध्ये कपात करा ही या विद्यार्थ्यांची प्रमुख मागणी आहे। या आंदोलनासंदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात। राहुल कुलकर्णी सध्या आपल्या सोबत आहेत। राहुल, विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या नेमक्या काय आहेत? एकूण 5 मागण्या आहेत, त्याच्यामध्ये महत्त्वाची मला दिसते की ज्याच्यावरती खूप चर्चा वेगवेगळ्या पातळीवरती राज्यात पण सुरू आहे ती अशा आहे की मंडळाच्या पूर्वीच्या नियमाप्रमाणे एका विद्यार्थ्याला एका विषयात तो नापास झाला तर 10 गुण ग्रेस म्हणून दिले जातात। आता जे आंदोलन करत असलेले 10वी आणि 12वीची मुलं लातूर बोर्डासमोर उभी आहेत, त्यांचं असं मत आहे की कोरोनाची विद्यमान स्थिती पाहता प्रत्येक विषयामध्ये 10 ग्रेस गुण आम्हाला द्या, कारण आमचा अभ्यास नीट झालेला नाहीये। 50% अभ्यासक्रम म्हटलं जाते पण तो तेवढाही पूर्ण झालेला नाहीये। याशिवाय त्यांचं असं म्हणणं आहे की 10वी आणि 12वीचे जे सर्व विद्यार्थी आणि परीक्षेशी संबंधित असलेले सर्व कर्मचारी यांचं परीक्षेपूर्वी लसीकरण करून घ्या आणि स्वतंत्र प्रत्येक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय स्तरावरती एकत्रित परीक्षा न घेता वेगवेगळी केंद्र तयार करून ती घ्यावीत, म्हणजे सोयीचं केंद्र आम्हाला द्या। बहुधा गेले 2-3 दिवस सोशल मीडियातून वेगवेगळ्या बातम्या ज्या प्रसूत झाल्या आणि त्याचा नंतर शिक्षण विभागाने खुलासा केला, तो खुलासा समाधानकारक नसल्यामुळे अशा पद्धतीचं आंदोलन सुरू झालेलं आहे। ते आंदोलन अद्यापही सुरू आहे। पोलीस तिथे पोहोचलेले आहेत। पोलीस या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, कारण अशा कोणत्याही आंदोलनाला सध्या परवानगी नाहीये। पण आणखीन एक आपण बघतोय प्रज्ञा की हे जे विद्यार्थी आलेत आंदोलनाला त्यांच्या हातात फलक आहे पण तोंडावरती मास्क नाहीये। नाही, म्हणजे आंदोलन करायचं जरी असेल तरी सुद्धा कोरोना नियमांचं उल्लंघन होणार नाही हे पाळणं खूप गरजेचं आहे। राहुल, धन्यवाद या माहितीसाठी। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।